मला असं वाटतं की हे खरंच आहे की मोठ्या प्रमाणात लोक आमच्या पक्षामध्ये आले. भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याकांच्या विरोधात कधीच नाही, कारण तेही या भारताचे नागरिक आहेत आणि त्यांनाही समान हक्क आहे हे मांडणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आमचा विरोध हा तुष्टीकरणाला आहे. वोट बँक पॉलिटिक्सला आमचा विरोध आहे. टू ट्रीट दॅम ॲज वोट बँक आणि मग ती वोट बँक आहे म्हणून अपीज करून ती मतं आपल्या पदरी पाडून घ्यायची हे आम्ही करणार नाही. जो न्याय हिंदूंना असेल तोच कॅथलिक्सला असेल, तोच मुस्लिमांना असेल. आमचे नेते माननीय मोदीजी यांनी ज्या काही योजना आणल्या, समजा त्यांनी घरोघरी गॅसची योजना आणली, तर त्या योजनेत हे विचारलं नाही की हिंदू आहे की मुस्लिम आहे की ख्रिश्चन आहे की सिख आहे, ती सगळ्यांना मिळाली. घरांची योजना असो, किसान सन्मान योजना असो, जात पंथ धर्म भाषा न विचारता प्रत्येकाकरता ही योजना तयार झाली. आमचा विरोध काँग्रेसला याकरता होता की काँग्रेसने अल्पसंख्याकाचं कधी डेव्हलपमेंट नाही होऊ दिला, त्याचा विचार नाही केला. त्यांच्या मनामध्ये सतत भय असलं पाहिजे, त्या भयामुळे ते एक असले पाहिजे आणि त्या सगळ्यांनी वोट बँक म्हणून आम्हाला मत दिली पाहिजेत, अशा प्रकारचे एक वोट बँक पॉलिटिक्स केलं, ज्याचा आम्ही विरोध करतो आहे. आता हे खरं आहे आपण जे म्हणाल की गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात बाहेरून लोक आमच्याकडे आले आहेत आणि त्यामुळे काही प्रमाणात आम्हाला ते चॅलेंजेस देखील आहेत. मी अगदीच नाही आहेत असं म्हणणार नाही, पण भारतीय जनता पक्षामध्ये गेले अनेक वर्ष आमच्या पक्षाचा विस्तार होत असताना बाहेरून लोक आली, त्यातली अराऊंड 90% लोक आम्ही रिटेन करू शकलो आणि त्यातलीही बहुतांश लोक ही पूर्णपणे भारतीय जनता पक्षाच्या संस्कारामध्ये आम्ही ट्रेन करू शकलो. काही लोक नाही होऊ शकत असं देखील होतं, म्हणजे त्याला अपवाद आहेतच. सो आम्हाला याची फार चिंता नाही आहे. जे आले आहेत त्यांनाही आम्ही आमच्या ध्येय धोरणांवर चालण्याकरता त्या ठिकाणी प्रेरित करू.